माताजी, नमस्कार. आजचा हा दिवस डिचोलीसाठी खरोखरच स्वाभिमान. वडू बुद्रुक या ठिकाणी संभाजीराजांनी बलिदान दिलेले आहे आपल्या राष्ट्रासाठी, स्वातंत्र्यासाठी. 40 दिवस औरंगजेबानं त्यांचे हाल केले आणि तरीसुद्धा ते बदले नाहीत की मी मुस्लिम धर्म स्वीकारणार म्हटलं नाही त्यांनी. तर त्यांनी सांगितलं मी माझा हिंदू धर्म कधीही सोडणार नाही म्हणून सांगितलं. आणि 40व्या वर्षी शेवटी त्यांचं निधन झालं. आणि अशा तऱ्हेनं संभाजीराजांनी जी धर्मासाठी आपली जीवदान दिलं आहे, बलिदान दिलेलं आहे, तर त्यांची ती धर्मज्वाला, ती ज्वाला आहे, धर्मासाठीची ज्वाला आहे. आणि ती ज्वाला वडू बुद्रुकवरून आज या ठिकाणी डिचोली या ठिकाणी पोहोचलेली आहे. आणि या ठिकाणी आता सगळेजण त्यांना अभिवादन करत आहेत आणि तदनंतर ती पुढे जाणार आहे. तर संभाजीराजांनी केलेलं कार्य आहे की स्वतःच्या धर्मासाठी त्यांनी आपलं प्राणदानसुद्धा केलेलं आहे. तर ही ज्याप्रमाणे संभाजीराजांनी आपल्या धर्माबद्दल अभिमान बाळगला, एवढंच नव्हे तर आपलं प्राणदान केलेलं आहे, तसं प्रत्येकाच्या मनात यावं की आपल्या धर्मासाठी मी काहीतरी योगदान करणार आणि ही संभाजीराजांकडून प्रेरणा घ्यावी, याकरताच ही ज्वाला आज प्रत्येक विभागामध्ये जात आहे.